ताजा बातम्यांसाठी महान करियरला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा। मोदी सरकारच्या हुकुमशाही सरकार विरोधी लढणाऱ्या पक्षासोबत निवडणूक लढवणार पृथ्वीराज चव्हाण। कर्नाटक मधील काँग्रेसच्या विजयानंतर दक्षिण कर्नाटक मध्ये मोदी सरकारला स्थान नाही, त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्येही मोदी सरकार विरोधी लढणाऱ्या पक्षासोबत आघाडी करून येणाऱ्या निवडणुका आम्ही लढणार असल्याचे काँग्रेस निरीक्षक व माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी सांगितले। ते आज इस्लामपूर येथे झालेल्या हातकणंगले लोकसभा मतदार संघातील वाळवा शिराळा तालुक्यातील कार्यकर्त्यांच्या मेळाव्या दरम्यान बोलत होते। लोकसभा निवडणुकीला सात आठ नऊ दिन आहे, त्यापूर्वी राज्याची राजकीय स्थित्यंतर झालेली आहे, त्याचा परिणाम कुठल्या भागात काय झालेलं आहे हा थोडासा कार्यकर्त्यांशी चर्चा करून आढावा घ्यायचा आहे। अजूनही परिस्थिती निवडलेली नाही। महाविकास आघाडीमध्ये कोण आहेत, कुठले पक्ष आहेत, कुठले नेते आहेत हे अजूनही स्पष्ट झालेलं नाही। कोर्टाचे निर्णय स्पष्ट झाले, कोणकोण निलंबित होणार आहे, त्या जागी कोण येणार आहे हे पाहिजे निश्चित झाले। त्यामुळं आमचा प्रयत्न असा आहे, एकतर इथली परिस्थिती काय हे पाहणं, त्याचबरोबर पक्ष जो काही निर्णय घेईल, महाविकास आघाडी जो काही निर्णय घेईल उमेदवारीबद्दल, त्या उमेदवाराला विजय करण्याची तयारी आपली सर्वांची असली पाहिजे। कारण ही लढाई आता दोन विचारांची लढाई झालेली आहे। पुन्हा एकदा स्वातंत्र्यपूर्वीचा जो काळ होता तिकडे जायचं का, मनुवादाकडे जायचं का, ज्या घटकांनी बहुजन समाजावर हजारो वर्ष अत्याचार केला त्यांच्या हातात पुन्हा सत्ता द्यायची का, आणि कोण कशामुळं सत्तांतर केलेलं आहे, कुणी दहशतीमुळं गेलेलं आहे, कुणी पदामुळं गेलेलं आहे, कुणी आमिष काही करून गेलेलं आहे, त्याचा लोकांनी विचार केला। आता ठीक आहे, काही गोष्टी घडल्यात आम्ही स्वतः डोळ्यांनी बघतोय। मला वाटतं एकदा राष्ट्रवादीचे नेते बाहेर पडले की मग आणखी परिस्थिती स्पष्ट होईल। आजही नेते किंवा पदाधिकारी किंवा आमदार खासदार जरी एका बाजूला गेले तरी जनता काही मूळ पक्षाच्या विचारापासून दूर गेलेली नाही, ते शिवसेनेच्या बाबतीत आम्हाला दिसतं आणि राष्ट्रवादीच्या बाबतीत देखील ते दिसतं। त्यामुळे परिस्थिती निवडेल, आपल्या कार्यकर्त्यांनी कशाप्रकारे निर्णय घेण्याची हे थोडंसं कार्यकर्त्यांच्याकडून समजून घेण्याकरता आम्ही आलेलो आहे। आणि आता दोन दिवसात आम्हाला साही विधानसभा मतदारसंघात जायचं आहे, आणि आता लगेच इचलकरंजीला जाणार आहे, जे कोल्हापूरला आहे, त्यामुळे एक पहिला संपर्क साधण्याकरता आम्ही आलेलो आहे। काही शेवटचे ना आता आजचे लोक येत राहतील, खूप अडचण व्हायची की महाविकास आघाडीचे नेते असल्यामुळे मग काही आम्हाला स्वतंत्र काही काम करता येतं, तर ते काही अडचण झालेली नाही। त्यामुळे पुन्हा एकदा माळवे शिराळा तालुक्याचे जे कार्यकर्ते इथं आलेले आहेत त्यांनी पक्ष जिवंत ठेवलेल्या अडचणीच्या काळामध्ये त्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि त्यांच्याशी मी आता चर्चा करणार आहे। आता पवार साहेबांची भूमिका स्पष्ट झाल्यानंतर आपण 48 जागावर स्वबळावर लढायची तयारी केली। स्वबळावर म्हणजे आम्ही महाविकास आघाडी म्हणून लढणार, त्यामध्ये महाविकास आघाडीमध्ये कोण कोण असेल, कोणाची किती ताकद आहे, कुठं कुठं आहे, त्याचा आम्ही आढावा घेऊ। आत्तापर्यंत आम्ही जे आकलन केलं ते वाया गेलं, कारण ते पक्षामध्ये फूट पडल्यामुळं ते आता काही ग्रहित असतात ना। पण राष्ट्रवादीतील पोटीचा नेमका काय म्हणजे परिणाम महाविकास आघाडीवर होईल? आता जे काय आमदार गेलेले आहेत ते आमच्या बाजूला उभं राहतील, तर आता आमच्या विरोधात तेवढा परिणाम होईल ना, काहीच होणार नाही म्हणणं चुकीचं असेल। पण लोकांच्या मनात काय आहे, छोटी नेते कुठे गेले हा एक प्रश्न झाला, पण लोकांच्या मनात काय ते छोटी निवडणुकीत असतात। त्या बदलानंतर काय घडलेलं आहे, आणि समजा जी माणसं कुठल्याही पक्षात जरी असतात तरी मूळ विचाराचे दादांच्यावर काम केलेले आहे, सुभाष देशमुखांच्यावर काम केलं होतं, विचारामुळे जी पक्षात होतो ती कुठ्यात पाहिजे, जर परत येऊ इच्छित असेल तर त्यांना घेतलं पाहिजे। आता आपली संभाजी भिडेंच्या विरोधातली पुढली लढाई काय असेल, तुम्हाला ज्या धमक्या वगैरे आम्ही ठरवू, त्यात आम्ही पक्षात ठरवू काय, तेवढंच म्हणणं आहे की हा माणूस कुठल्या कुठल्या माणसाच्या विरोधात बोलतोय ते तुम्ही लक्षात घ्या, आणि का बोलतोय ते लक्षात घ्या। आरएसएसने काही माणसं अशी सोडली की आमचं काही नाही, आज गोडशाचे जेव्हा झालं तेव्हा देखील आमचं काही त्यांचा संबंध नाही असं त्यांनी सांगितलं, पुराव्यात कपूर कमिशनमध्ये सगळं आलं होतं काय झालं होतं, मग ही त्यांची स्टाईल आहे। आपल्याला जे अंगावर घेतात ते दुसऱ्याकडून घ्यायला वाचेल काय लोकांना ते कळेल,
आता आंबेडकरांच्या काही प्राथमिक चर्चा झालेल्या आहेत. आता हे बघा, मोदींना मी मगाशी सांगितल्याप्रमाणे मोदींना महाराष्ट्र त्यांच्याकरता फार महत्त्वाचं. महाराष्ट्रामध्ये त्यांची संख्या जर कमी झाली तर दिल्लीत येऊ शकत नाही. त्यामुळे जे काही त्यांना अटकली लावता येतील, गणित मांडता येतील, ते मांडणार. आता तो आम्ही मला बोलले चित्र आम्ही बोलतो.